घावणे आणि चटणी दाखवते तुला. रात्री तांदूळ भिजत घातलं. आता ते तांदूळ काढून मिक्सराक लायतलं. मिक्सरला लावून पीठ केलं. आता तांदूळ मिक्सराक लावून पीठ पातळ केलं. घावणे करतलं. भिड तापला. आता तेल लावून घावणे करून घेतलं. झाकण 5 मिनिटं ठेवून परत 10 मिनिटांनी घावणा काढणार. आता ढाकण काढून घेतलं. मग 10 मिनिटांनी घावणं काढतलं. आता मी घावणं काढतोय. आता मी भिड्यात तेल लायतं आणि पीठ घालतलं वरती. बाजूक तेल शिजत ठेवलंय. आता घावणं काढतलं. खोबरा किसून घेतला. मिरच्या आणि कैरी, साखर आणि लसूण मिक्सराक लायतलं. खोबरा, मिरची, कैरी, साखर आणि लसूण मिक्सराक लायतले. आता चटणी मिक्सरला वाटताना आम्ही यात मीठ टाकून घेतलेलं. घावणे आणि चटणी तयार असा. घावणे आणि चटणी आवडली तर सबस्क्राईब करा.